महालक्ष्मी तथास्तु मॉलची रक्षाबंधन स्पेशल ऑफर 7 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। अवश्य भेट द्या महालक्ष्मी तथास्तु गारमेंट अँड एप्रेल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल 9860 2593 76 7588 44 81 18। बाजारात विविध रानभाज्या दाखल होऊ लागल्या। सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाळ्यात रानभाज्या खाण्यासाठी खवय्यांची जास्त पसंती असते ती अळंबी, कणकीचे कोंब यांना। वर्षातून केवळ पावसाळ्यात आढळणारी जंगली अळंबी, कणकी आणि चिवारीचे कोंब मिळवण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जंगल परिसर आणि छोटा वनराईचा परिसर खवय्ये पालथे घालत असतात। आषाढाच्या शेवटी आणि श्रावणाच्या सुरुवातीला पावसानं उसंती घेतली की लख्ख ऊन पडतं आणि जंगल भागातील चिवारीच्या कोंबांसाठी शेतकरी आणि खवय्ये तुटून पडतात। सध्या सावंतवाडीत बाजारपेठेत चिवारीचे कोंब आणि कणकीचे कोंब मोठ्या प्रमाणात विक्रीला आले। कणकीच्या कोंबापासून भाजी आणि लोणचं बनवलं जातं। चिवारीच्या कोंबांपासून भाजी, आमटी बनवली जाते। ते फ्राय करूनही खाल्ले जातात। काही जण त्याचे तुकडे करून मिठाच्या पाण्यात खारवून ठेवतात। पावसाळ्यात विविध प्रकारच्या रानभाज्या मिळतात, त्या मिळवण्यासाठी गावागावातून अनेक जण सकाळीच जंगलाच्या दिशेनं मार्गस्थ होतात। सध्या कोकण परिसरातील कणकीची बेटे फुलून नष्ट झाली आहेत, त्यामुळे कणकीचे कोंब अभावानंच आढळले आहे। हत्तीचे ते आवडते खाद्य। कणकीच्या कोंबांसाठी पायपीट करावी लागते। चिवारीचे कोंब मात्र तुर्तास मोठ्या प्रमाणात मिळतात। याची विक्री करून ग्रामीण भागातील महिला पैसे कमावतात। ग्रामीण भागातून सावंतवाडीत येणाऱ्या या चिवारी आणि कणकीच्या कोंबांना विशेष मागणी आहे। 25 काढता म्हणजे त्याच्यात दिसतात ना, असे वरती येतात ना, ते काढतो। तसे गावले तर वजावर आणले तर इतके राहतले सोडून त्या भरपूर हे काढतो। मी फर्स्ट टाइमच खातो, पहिल्यांदा फर्स्ट टाइमच कोंबचे बनतात। मला एक आयडिया नाही, परंतु म्हणजे आयुर्वेदिक आहे ते, चविष्ट असतात आणि खायला वगैरे चांगले असतात। म्हणजे एक प्रकारचे ते अळमी आपण खातो त्याच प्रकारचे टाईप आहे। 100ला 4 दिले। ह्याच वेळी मिळते, दुर्मिळच भाज्या आहेत, ह्याच वेळेत मिळतात। अळमी जसे मिळतात त्या सीझनला तसे ते भाज्या कोंबचे म्हणून हे भाजी प्रकार आहे ते मिळतात। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।